नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी। अखेर नको तेच झालं, भाजपाने शिंदे गटात मोठा वाद। भाजपकडून शिंदे गटावर होत आहे अन्याय। मुख्यमंत्र्यांच्या या जवळच्या शिलेदारांनी व्यक्त केली नाराजी। राजकीय वर्तुळात एकच खळबळ। सविस्तर माहितीसाठी वडेश्वरपंत नक्की पहा। चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा। दरम्यान राज्यात शिंदे फडणवीस सरकार स्थापन झाल्यापासून सातत्यानं विरोधी पक्षांकडून भाजप आणि शिंदे गटावरती हल्लाबोल करण्यात येत आहे। एवढंच नाही तर भाजप पक्ष हा केवळ आणि केवळ आपलं अस्तित्व तयार करण्यासाठी आणि सत्तेच्या लालसेसाठी इतर पक्षांना आपल्या सोबत घेतो, मित्र पक्ष म्हणून मिरवतो आणि नंतर त्यांचाच गळा कापतो, त्यांच्याच मानगुटीवरती पाय देतो, असं म्हणत ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील सातत्यानं भाजपवरती टीका करताना दिसत आहे। आणि त्यामुळे भाजप पक्ष शिंदे गटाचा देखील असाच वापर करणार असून वापर करून शिंदे गटाला सोडून देईल, नंतर यांना कळेल, असं विरोधी पक्षातील नेते बोलत होते। मात्र त्यांचं हेच बोलणं आता खरं ठरताना दिसत आहे, कारण भाजप आणि शिंदे गटात मोठा वाद निर्माण झाला असून आम्ही भाजपमध्ये सत्तेत असताना देखील भाजप पक्ष आम्हाला सातपण वागणूक देत आहे, आम्हाला योग्य वागणूक देत नाही। एवढंच नाही तर या सरकारमध्ये आमच्या आमदार आणि खासदारांना काही किंमत नाही, त्याचबरोबर सरकारच्या महत्त्वाच्या बैठकांमध्ये आपल्या शिंदे गटातील नेत्यांना विचारात घेतलं जात नाही, असे आणि इतर अनेक गंभीर आरोप करत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे निकटवर्तीय तसंच शिवसेना शिंदे गटाचे ज्येष्ठ नेते आणि खासदार गजानन कीर्तेकर यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री फडणवीस यांच्यासमोरच नाराजी व्यक्त केल्यानं राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली असून भाजप आणि शिंदे गटात मोठा वाद निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं आहे। एवढंच नाही तर या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील भाजपच्या वरिष्ठ नेत्यांकडे नाराजी व्यक्त केल्याची माहिती समोर आली आहे। त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये एकच खळबळ उडाली असून भाजप आणि शिंदे गटात बिनसलं असल्याचं बोललं जात आहे। परंतु आगामी कालावधीमध्ये याचे काय परिणाम होतात हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे। तर मंडळी, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा।